जी। ड्राइवर कुठे गेला? मनु कोण आलाय मला भेटायला? रामा? नाही चल। अगं अगं कुठे नेतीस मला? बाबा मला तर वाटलंच नव्हतं या जन्मात पुन्हा आपली कधी भेट होईल म्हणून। पोरी काय करून घेतलंस स्वतःच? मंगेशचा हात धरून घरातून पळून गेलीस आणि आमच्याशी कायमचा संबंध तोडून टाकलास। मी तुला किती वेळा समजावून सांगितलं होतं पण तू माझं एक ऐकलं नाहीस। काही चुका नाही टाळता येत, जे नशिबात असत ते भोगावंच लागत। माझ्या नशिबात जे होत ते मी भोगलंय। नीलिमा कशी आहे? नीलिमा? हो माझी लहान बहीण। कशी आहे ती? ती आता खूप मोठी झाली आहे, तिचं लग्न पण झालंय आणि तिला एक मूल पण आहे। तिचे मिस्टर खूप चांगले आहेत, इंजिनियर आहे आणि त्यांचा चांगला सपोर्ट आहे। मला तर तिला कधी भेटेन असं झालंय। मला तिला बघायचंय, तिच्या मिस्टरांना, तिच्या बाळाला। ए मुलगा झाला की मुलगी झाली म्हणजे काही असो, मला तिला बघितल्यावर ती खूप आनंद होईल आणि तिलाही। आई मला तर वाटलं होतं माझ्या आयुष्यात आता काही उरलंच नाही, मी तुम्हाला कधीच भेटू शकणार नाही। खूप अपराधी वाटायचं म्हणून तुम्हाला कधी भेटायला सुद्धा आले नाही। पण आता वाटतं अजून काहीच संपलं नाही, अजूनही आशा आहे। आई आता मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही। एखादी छोटी मोठी नोकरी करेन, तसंही नीलूचं आता सगळं सेट झालंय त्यामुळे तिची काळजी भेटू। आई आपण इथनं आधी मीराताईकडे जाऊया, तिथे ना माझं सगळं सामान आहे, माझ्या साड्या आहेत, त्या आधी घेऊ आणि मग जाऊ। शीतल काय झालं? आई शीतल तुझं गैरसमज होत, आम्ही इथे तुला फक्त भेटायला आलोय,
घरी न्यायला नाही। बस बस यही रोक देना, ये लीजिए। मामा ची गाड़ी तो इतने से, मामा कुठे? माझा मोबाईल स्विच ऑफ होता, मला लगेच पोलिसांना फोन करून त्यांची मदत मागायला हवी। तिला काही झालं तर नसेल ना? मामा, मामा, हॅलो हॅलो मामा, शलाका बोलते, तू कुठे आहेस? शलाका, तो माणूस आला, अगं मी तुला हे सांगायला फोन करत होते की तुझ्या जीवाला धोका आहे, बाबांनी तुझ्या नावाची सुपारी दिली आणि मी हे स्वतः ऐकलंय। हे बघ, मी पार्लरच्या इथे उभे तुझ्या गाडीच्या बघ, तू प्लीज लवकर इथे ये। हा भेटायला आलाय, मला घरी घेऊन जायला नाही? शीतल बेटा, प्लीज समजून घे, तुझ्या बरोबर जे काही झालंय ते झाल्यानंतर आम्ही तुला घरी नाही नेऊ शकत। तुला तर सर्व परिस्थिती माहितच आहे आपल्या घरची, त्यात कसं बस तरी जमून आम्ही निलिमाचं लग्न लावून दिलं। आणि तसंही आम्ही त्यांना सांगितलंय की निलिमाची मोठी बहीण अपघातात मारली म्हणून। बाबा, वा, जिवंतपणेच मारलं तुम्ही मला, आता कशाला आला इथे? मेलेल्या मुलीचं मड उचलायला? नाही शीतल, असं बोलू नकोस पुरी। मग कसं बोलू आई? अगं आता थोड्या वेळापूर्वी मी स्वतःला जगातली सगळ्यात नशीबवान मुलगी समजत होते, पण नाही नाही, माझं नशीबच वाईट आहे। एका क्षणात आशा दाखवली आणि दुसऱ्या क्षणाला निराश केलं तुम्ही। माझे आई वडीलच मला नाकारताय, त्याच्यापेक्षा मोठं दुःख कुठलं असू शकतं? म्हणून पुरी, आम्हाला समजून घे बेटा। ठीक आहे, सगळं कळून चुकलंय मला,
माझ्या आयुष्यात कोणीच उरलं नाही आता, कोणीच नाही. जा तुम्ही इथून आणि मी मेलं तरी माझं तोंड बघायला येऊ नका. जा शीतल, बस कर आई, आता बस कर. आणखी काही सहन करायची शक्ती माझ्यात नाहीये. जा तुम्ही आणि माझ्यामुळे जो काही त्रास तुम्हाला झाला असेल ना त्याबद्दल मला माफ करा. शीतल सावर स्वतः कस सावरू ग मी म्हणू कस सावरू. या जगात माझं कुणीच नाहीये, मी कशी सावरू स्वतःला. म्हटलं होत मला की मी भलेही चुकले असेल, मी भलेही त्यांना भेटत नसेल, तरी त्यांना माझी आठवण येत असेल, माझी काळजी वाटत असेल, कधीतरी मला स्वीकारतील ह्याच आशेवर जगत होते ग मी. पण आज तीही आशा संपली. मारून टाकलं ग या लोकांनी मला, जिवंत मने मारून टाकलं ग. हे बघ, तू अजिबात ऐकते नाहीयेस. आम्ही आहोत ना, मी आहे, मीरा ताई आहे, वसुमती ताई आहे, सगळ्या आहोत तुझ्यासाठी. तू एकटी नाही आहे शीतल. चला का मामा, ना तो ठीक है. अरे तू मामा, भरपूर झाली तुमची नाटक. आता बघतो तुम्हाला कोण वाचवत होते. मागे शाला का? नाही मामा, शाला का मागे. अचानक कुठे गेली होतीस तू? गेले नव्हते, इथेच होते. शीतलचे आई वडील आले होते. अगं मग त्यांना बाहेरच काय थांबवलंयस? त्यांना आत बोलव, जा. नाही, मी त्यांना बोलवलं, त्यांना आत यायचं नव्हतं, त्यांना शीतलला भेटायचं होतं. भेटली का? हो भेटली. आता असं वाटतंय भेटली नसती तरच बरं झालं असतं. म्हणजे कसं असतं नाही, कधी कधी अगदी परकी माणसं आपली वाटतात आणि आपलीच माणसं परक्यासारखी वागतात. आई, शीतलच्या आई वडिलांनी तिचा स्वीकार करण्याला नकार दिला. खूप वाईट वाटलं हो तिला, आणि वाटणारच ना. ज्यांनी जन्म दिला त्यांनीच असं टाकून दिलं तर कसं वाटणार कोणाला?
मला पण खूप वाईट वाटलं, पण मी काहीच करू शकले नाही तिच्यासाठी. शीतल ती गेली आताच. हे जग असंच आहे बाळा, सगळेच जण सरळ मार्गाने चालत असतात, डोळ्यांना झापडं लावून धावणाऱ्या घोड्यासारखे. पण जो माणूस तो मार्ग सोडतो, चौकट तोडण्याचा प्रयत्न करतो ना, त्याला हे सगळेजण वाईट टाकतात. आणि हे चल जाऊ दे तो विषय. आकाश होता ना तुझ्या बरोबर? नाही. मग कुठे गेला? माहित नाही. अगं तुला सांगून नाही गेला तो? नाही ना. असं काय करतो हा माणूस? अजून धड बराही झालेला नाहीये आणि कुठे एकटाच फिरत बसतो हा? शी, कुठे गेला असेल आता? हा नमिता, बॉडी ताब्यात घेतली. हा, पोस्टमॉर्टमला पाठव, पंचनामाही तयार कर. मी सध्या वसुमती त्यांच्या घरी आहेत. हो त्या ठीक आहेत. मी डिरेक्टली पोलीस स्टेशनला येतो, तिथे बोलूच. या. वसुमती ताई, आर यू ओके ना? जर तुम्ही ठीक असाल तर मला तुम्हाला काहीतरी विचारायचंय. ते जे काही घडलं त्याबद्दलच. हो मी सांगते. पण इन्स्पेक्टर, तुम्ही नेमके त्याच वेळी तिथे कसे पोचलात? पण तुम्ही जर पोचला नसतात तर आज शलाकाला. मामा, अगं त्यांना फोन करून मीच सांगितलं होतं की तुझा जीव धोक्यात आहे. तुमचे उपकार मी विसरणार नाही इन्स्पेक्टर आकाश. आज तुम्ही जर तिथे नसतात तर आम्ही जिवंत राहिलो नसतो. मला माझ्या जीवाची चिंता नाही, पण माझ्या शलाकाला काही होता कामा नाही. वसुमतीताई, आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तो गुंडा आता तुम्हाला त्रास देणार नाही, कारण तो आता या जगातच नाही. त्या गुंडाला मारून काही उपयोग नाही इन्स्पेक्टर. तो तर एक भाडोत्री गुंड होता. आज तो गेला, उद्या दुसरा येईल. खरा गुन्हेगार तो माणूस आहे ज्याने त्या गुंडाला माझ्या मागावर लावलं. माझ्या खुनाची सुपारी दिली त्याला. तो पकडला गेला पाहिजे. कोण आहे तो? साहेब. साहेब? साहेबला तुम्ही कसं ओळखता? त्याला तर गेल्या कित्येक दिवसापासून मी शोधतोय. खूप मोठा स्कॅन्डल चालवतो तो आणि तो मंग